नमस्कार, माझे नाव सानिया सचिन पालव. माझ्या शाळेचे नाव नूतन माध्यमिक विद्यालय इंसुली. मी इयत्ता 7वी शिकते. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598ला सिंदखेड राजा बुलढाणा येथे झाला. जिजाऊ या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई होते. जाधव हे देवगिरीचे यादव घराण्याचे वंश होते. डिसेंबर इ.स. 1605 मध्ये जिजाबाईंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. पुढे लखुजी जाधव व शहाजीराजे भोसले यांचा राजकीय बेबनाव निर्माण झाला. एकदा एक हत्ती पिसाळला होता. हत्तीस पकडण्यास 2 पथके तयार केली. पहिले जाधवांचे त्यांचे नेतृत्व दत्ताजीराव जाधव लखुजी जाधव यांचा मुलगा व जिजाबाई यांचे भाऊ. दुसरा पथक भोसले त्यांचे नेतृत्व संभाजी भोसले शहाजीराजे भोसले यांचे बंधू करत होते. यात दोघांचे भांडण झाले व संभाजी भोसले यांनी दत्ताजीराव जाधवास ठार केले. हे लखुजी जाधवास समजतात त्यांनी रागाने संभाजी भोसले यास ठार केले. हे सर्व शहाजीराजांना समजतात ते शमशेर घेऊन सासऱ्यावर चालून आले. यात शहाजीराजे भोसल्यांच्या दंडावर वार लागला. या प्रसंगानंतर जिजाबाईंनी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत आपल्या माहेराशी संबंध तोडले. नात्यांना भावनांना बाजूला सारून आपल्या कर्तव्यास कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्याने आणि खंबीरपणे आपल्या प्रसंगाला सामोरे जाण्याचा जिजाबाईंचा हा गुण शिवाजीराजास पुरेपूर उतरला होता. जिजाबाईंचा एकूण 8 अपत्ये होती. त्यापैकी 6 मुली व 2 मुले होते. त्यांचा थोरला मुलगा संभाजी हा शहाजीराजांजवळ वाढला तर शिवाजीराजांची संपूर्ण जबाबदारी जिजाबाईंवर होती. जिजाबाईंना पहिले अपत्य झाले. त्यांचे नाव तो 6 महिन्याचा झाल्यानंतर आपल्या मृत दीराच्या नावाप्रमाणे संभाजी ठेवले. त्यानंतर त्यांना 4 मुले झाली. चारही दगावली. 7 वर्षाचा काळ निघून गेला. 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वैद्य तृतीया सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी येथे जिजाबाई यांना मुलगा झाला. मुलाचे नाव शिवाजी ठेवले. शिवाजी 14 वर्षाचा असताना शहाजीराजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागिरी सुपूर्द केली. अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईंवर येऊन पडली. कुशल अधिकाऱ्यांसमवेत जिजाबाई आणि शिवाजी पुण्यात येऊन दाखल झाले. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी दादोजी काळीदेव यांच्या सोबत नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला. सोन्याचा नांगर बनवून त्यांनी शेतजमीन नांगरली. स्थानिक लोकांना अभय दिले. शिवाजीच्या राजांच्या शिक्षणाची जबाबदारी पेलली. जिजाबाईंनी शिवाजीला पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता. बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता वगैरे. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कारामुळे शिवाजीराजे घडले. जिजाबाईंना नुसत्या गोष्टी सांगितल्या नाहीत तर सदरेवर शेजारी बसून राजकारणाचे पहिले धडेही दिले. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिकाणे टाकतानाच जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. शस्त्रज्ञांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष ठेवले. शहाजीराजांची कैद व सुटका, अफझलखानाने संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाबाईंचे मार्गदर्शन लाभले. शिवराय मोठ्या मोहिमांवर असतात. खुद्द जिजाबाई राज्यकारभारावर बारीक लक्ष ठेवत असत. आपले जहागिरीत त्या जातीने लक्ष घालत सदरेवर बसून स्वतः तंटे सोडवत. शहाजीराजे बंगळुरात वास्तव्यात असताना शिवाजीराजांच्या आई व वडिलांची चोख जबाबदारी जिजाबाईंनी मोठ्या कौशल्याने पेलली. सईबाईंच्या पश्चात संभाजीराजांची संपूर्ण जबाबदारी त्यांनी उचलली. राजांच्या प्रथम पत्नी सईबाईंचे भाऊ बजाजी निंबाळकर यांना जुलुमाने वाटण्यात आले
होते. त्यांचे हिंदू धर्मात परत येण्याची इच्छा होती. राजांचाही त्याला पाठिंबा होता. या धर्म राजकारणात जिजाबाई राजांच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या. एवढेच नव्हे तर राजांची कन्या सखूबाईंना बजाजी निंबाळकरांच्या मुलाला देऊन त्यांनी राजसोयरीक साधली आणि बजाजींना पूर्णपणे धर्मात परत घेतले. या संपूर्ण प्रकारात त्यांनी द्रष्टपणे व सहिष्णुता दिसून येते. राजांच्या सर्व स्वाऱ्यांचा लढायांचा तपशील त्या ठेवत त्यांच्या खलबतात सल्ला मसलतीत भाग घेत राजांच्या गैरहजेरीत स्वतः राजाची दुरावाहत शिवाजी राजे आग्र्याच्या कैदेत असताना राज्याची पूर्णतः जबाबदारी उतरल्यावरही जिजाबाईंनी कौशल्य निभावून नेली. शिवाजी राजांच्या राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्याची स्थापना पाहून राज्याभिषेकानंतर 12 दिवसांनी 17 जून 1674 ला त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची शेवटचा श्वास घेतला. आपल्या वयाच्या 80व्या वर्षी जिजाबाईंचे रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावी वृद्धापकाळाने निधन झाले. या गावी राजमाता जिजाबाईंची समाधी आहे. जिजाबाई ही आपल्या मनात तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी ज्ञानचरित्र, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचे बाळकडू देण्याचे राजमाता होय. इतिहास तू वळूनी पहा, पाठीमागे जरा झुकूनी मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा. धन्यवाद.